शिवसेनेचे आणखी दोन नेते केंद्रीय यंत्रणेपैकी एक असलेल्या इन्कम टॅक्स विभागाच्या रडारवर आले आहेत. 25 फेब्रुवारीला शिवसेनेचे मुंबई महानगरपालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव आणि त्यांच्या पत्नी शिवसेनेच्या आमदार यामिनी जाधव यांच्या भायखळा इथल्या घरात सकाळी 6 वाजता आयटीने छापा टाकला. सध्याच्या राजकीय परिस्थितीत या धाडीला वेगळं महत्व आहे. यशवंत जाधव यांच्यावर भाजपकडून पालिकेमध्ये झालेल्या घोटाळ्यावरून आरोप झालेत, तर यामिनी जाधव यांच्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर निवडणूक आयोगाने ऑगस्ट 2021 आक्षेप घेतला होता. यामिनी यांनी प्रतिज्ञापत्रात दिलेली माहिती चुकीची असल्याचं आयकर विभागानं नोंदवलंय. यामिनी जाधव यांच्या प्रतिज्ञापत्रातील कोणत्या गोष्टींवर आक्षेप घेतला होता आणि या प्रकरणातील तपासात आयटी विभागाला काय आढळलं होतं हे या व्हिडिओमधून पाहूयात. भायखळा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार यामिनी जाधव यांनी 2019 साली भायखळा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रावरील काही माहितीवर आयकर विभागानं ऑगस्ट 2021 संशय व्यक्त केला होता. तसंच कर्ज प्रकरणातल्या अनियमिततेवर बोट ठेवत आयकरने मनी लॉन्ड्रिंगचा मुद्दाही उपस्थित केला होता. यामिनी जाधव यांचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणीही आयकर विभागानं त्यावेळी केली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने नियमाप्रमाणे प्रतिज्ञापत्राची पडताळणी करायला आयकर विभागाला सांगितलं होतं. त्यानंतर आयकर विभागाने केलेल्या तपासात काही बाबी समोर आल्या आहेत, ज्यामध्ये प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड या कोलकाता स्थित शेल कंपनी आणि यामिनी जाधव यांचे पती यशवंत जाधव आणि कुटुंबातल्या इतर व्यक्तींमध्ये व्यवहार झाल्याचंही समोर आलं होतं. जाधव यांचे पती आणि कुटुंबातल्या इतर व्यक्तींना अवैधपणे पैसे पुरवल्याचं आढळून आल्याचं आयकरनं म्हटलंय. ही कंपनी एंट्री ऑपरेटरच्या माध्यमातून चालवली जात असल्याचं समोर आलंय. यावेळी आयकर विभागानं केलेल्या उलट तपासणीत काही बाबी समोर आल्या आहेत. प्रधान डीलर्स फर्मच्या भागधारक 2 कंपन्या कोलकात्यात आहेत. यात पहिली कंपनी आहे स्कायलिंग कमर्शियल लिमिटेड आणि दुसरी सुपरसॉफ्ट सप्लायर्स लिमिटेड. चंद्रशेखर राणे, कृष्णा भवरीलाल तोडी आणि धीरज चौधरी हे या कंपन्यांचे संचालक आहेत. याच तपासात प्रधान डीलर्स फर्म ही शेल कंपनी असल्याचं समोर आलं. या प्रकरणात आयटी विभागाने आणखी खोलात जाऊन तपास केल्यानंतर हे संचालक एंट्री ऑपरेटर उदय शंकर महावार यांच्या नियंत्रणाखाली काम करत असल्याचं स्पष्ट झालं. उदय शंकर महावार यांचं नाव नॅशनल हेरॉल्ड प्रकरणातही समोर आलं होतं. त्यावेळी यंग इंडिया नावाच्या कंपनीला महावार यांच्या कंपनीने कर्ज दिलं होतं. या प्रकरणात आयकरने त्यांची चौकशीही केली होती. यात त्यांनी शेल कंपन्यांची माहिती पुरवण्यात सहभाग असल्याचं कबूल केलं होतं. आयकर विभागाने या प्रकरणात जबाबही नोंदवले होते. मुंबईच्या आयकर विभागाने प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड या शेल कंपनीचे त्यावेळचे संचालक चंद्रशेखर राणे आणि त्याआधीचे संचालकांपैकी एक असलेले प्रियेश जैन यांचे जबाब नोंदवले आहेत. यावेळी महावार यांनी कंपनीचे डमी संचालक असल्याचं कबूल केलं होतं. तसंच कंपनीचं नियंत्रण आणि व्यवस्थापन उदय शंकर महावार यांच्याकडेच होतं अशी माहितीही त्यांनी आयकर विभागाला दिली. उदय यांनी आयकर विभागाला दिलेल्या माहितीप्रमाणे या कंपनीचं हस्तांतरण यशवंत जाधव यांच्याकडे त्यानंतर करण्यात आलं होतं. 2018 ते 2019 ही प्रक्रिया सुरू होती. 18 डिसेंबर 2018 ही प्रक्रिया सुरू झाली आणि 31 जानेवारी 2020 ही प्रक्रिया पूर्ण झाली. त्याबरोबरच यशवंत जाधव यांच्या कुटुंबातले सदस्य आणि इतरांना आवास असुरक्षित कर्जाच्या स्वरूपात 15 कोटी रुपये दिले गेले असल्याचं आयकरला या तपासात आढळलं होतं. कंपनीच्या संचालकांनी आयकरला दिलेल्या माहितीप्रमाणे असुरक्षित कर्ज कंपनीच्या रोखीने देण्यात आली होती. ही रक्कम उदय महावार यांनी वेगवेगळ्या मार्गांनी फिरवून प्रधान डीलर्स फर्मच्या कंपनीच्या नोंदीत आणली. हाच पैसा नंतर यशवंत जाधव यांच्या कुटुंबातल्या आणि इतर जवळच्या लोकांना पाठवण्यात आला असं या पडताळणीत आढळून आलंय. यामिनी जाधव यांनी प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार ही रक्कम कर्ज स्वरूपातली नाही तर हा त्यांचाच पैसा असल्याचा निष्कर्ष काढला जाऊ शकतो. त्यामुळे यामिनी जाधव यांनी प्रतिज्ञापत्रात दिलेली माहिती चुकीची असल्याचं आयकर विभागानं यावेळी नोंदवलंय. नॅशनल हेरॉल्ड कर्ज अनियमितता आणि मनी लॉन्ड्रिंग केल्याचा ठपका ठेवत आयकर विभागाने यामिनी जाधव यांचं विधानसभा सदस्यत्व रद्द करण्याची मागणी केली आहे. यानंतर शिवसेनेच्या आमदार यामिनी जाधव यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता असल्याचं बोललं जात होतं. आज जाधव यांच्या घरी झालेल्या आयटीच्या छाप्यात काय माहिती समोर येते आणि आयटी पुढे काय कारवाई करतं हे बघणं महत्वाचं आहे.